आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक मंत्रालयानं सुरक्षेच्या नावाखाली अनिवार्य केलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आता वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक वाहनांच्या नंबर प्लेटवरील अक्षरं आणि अंक अवघ्या काही महिन्यातच पुसले जात असल्याचं समोर आलं असून 630 रुपये खर्चूनही निकृष्ट दर्जाचं साहित्य मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे। 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना HSRP प्लेट लावणं बंधनकारक आहे। या प्लेट्स ॲल्युमिनियमच्या असून त्यावर क्रोमियन, हेलोग्राम आणि लेझर ब्रँडेड 10 अंकी कोड असतो। चोरी आणि बनावटगिरी रोखणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे। मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात धावणाऱ्या अनेक दुचाकी आणि 4 चाकी वाहनांच्या प्लेट्सवरील काळा रंग उडून जात असून प्लेट पूर्णपणे धूसर दिसत आहे। एका नंबर प्लेटसाठी शासनानं साधारण 630 रुपये दर निश्चित केला आहे। रिबेट्स मारून घट्ट बसवलेली प्लेट छेडछाड प्रतिरोधक असल्याचा दावा केला जातोय, पण जर नंबरच वाचता येत नसेल तर या सुरक्षेचा उपयोग काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे। आम्ही दंडाच्या भीतीनं पैसे भरून नंबर प्लेट लावली, पण आता नंबरच दिसत नाही। उद्या वाहतूक पोलिसांनी आम्हाला थांबवलं तर नंबर दिसत नसल्याचा दंड आम्ही का भरायचा, अशी संतप्त प्रतिक्रिया वाहनधारकांकडून उमटत आहे।